सणाच्या दिसाला बिगीन आली माहेर गावाला, सणाच्या दिसाला बिगीन आली माहेर गावाला। लाडकी बहीण आली राखी बांधाया भावाला, लाडकी बहीण आली राखी बांधाया भावाला। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या डीजे प्रसाद रेमिक्स या युट्यूब चॅनलवर। मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला रक्षाबंधन स्पेशल होणार आहे। मित्रांनो, अशा प्रकारचा रक्षाबंधन व्हिडिओ बॅनर एडिटिंग कशा प्रकारे करायचे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे। त्याच्या ॲप्लिकेशनची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्यातून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता। त्यानंतर हे व्हिडिओमध्ये जे पण आपण काही मटेरियल यूज केलेलं आहे त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही ते पण मटेरियल डाउनलोड करून घ्या। आणि ते जे मटेरियल तुम्हाला झिप स्वरूपात मिळणार आहे। झिप फाईल तुम्हाला ओपन करण्यासाठी तुम्हाला पासवर्डची गरज लागणार आहे, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कोठेही मिळून जाईल, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा। मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत मला इंस्टाग्राम वरती फॉलो केलेले नसेल तर फॉलो करून घ्या। आणि तुमच्या ज्या पण काही समस्या असतील त्या तुम्ही मला इंस्टाग्राम वरती मेसेज करून विचारू शकता। इंस्टाग्राम आयडीची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल। मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोर असलेल्या बेल आयकॉन वरती क्लिक करा आणि ऑल करायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेले एडिटिंग संदर्भातील व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील। व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा। चला तर मग सुरू करूया। मित्रांनो, काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्या समोर असा इंटरफेस दिसेल, त्यामध्ये तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे। 1:1 हा रेशो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर तुम्ही मीडियावरती ऑटोमॅटिकली जाल, त्यानंतर तुम्हाला रक्षाबंधन एडिटिंगमध्ये जाऊन बॅकग्राऊंडचा फोटो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे। ओके करायचं। त्याच्यानंतर तुम्हाला त्या फोटोवरती क्लिक करून तो फोटो तुम्हाला 30 ते 35 सेकंदाचा या ठिकाणी करून घ्यायचा आणि ओके करायचे। त्यानंतर तुम्हाला पुन्हा स्टार्टिंग पॉईंट लावून लेअरवरती क्लिक करायचे, मीडियावरती जायचे, रक्षाबंधन एडिटिंग, आणि मी जो तुम्हाला हा फोटो दिला तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे आणि ओके करायचे। त्या फोटोवरती क्लिक करून तुम्हाला तो व्यवस्थित त्या ठिकाणी लावून घ्यायचा आहे। तुम्हाला जर स्क्रीन छोटी वाटत असेल तर तुम्ही या चौकोनावरती क्लिक करून ती स्क्रीन मोठी करू शकता आणि तो फोटो तुम्हाला या ठिकाणी असा व्यवस्थितरित्या तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा, असं व्यवस्थित लावून घ्यायचं। त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवर जायचं, मीडियावरती जायचं, रक्षाबंधन एडिटिंगवरती जायचं आणि जो PNG मी दिलेला या ठिकाणी हा PNG तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे आणि ओके करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं, रक्षाबंधन एडिटिंगवरती जायचं, रक्षाबंधन नावाचे जे 2 टेक्स्ट आहेत तुम्हाला हा एक एक करून तुम्हाला टेक्स्ट एक ठिकाणी व्यवस्थितरित्या असे ॲड करून घ्यायचे आहे। हा टेक्स्ट असं थोडासा छोटा करून घ्यायचा, असं व्यवस्थितरित्या बरोबर मध्ये हा टेक्स्ट आणायचा असं व्यवस्थित आणि ओके करायचं। त्यानंतर पुन्हा लेअरवर जायचं, मीडियावर जायचं, रक्षाबंधन एडिटिंग दुसरा रक्षाबंधन टेक्स्ट आहे तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून तो पण टेक्स्ट असं व्यवस्थित तुम्हाला त्या टेक्स्टच्या असं वरती लावून घ्यायचं आहे। हे पहा, या पद्धतीने असं लावून घ्यायचं आणि ओके करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं, रक्षाबंधन एडिटिंगवरती जायचं आणि निमित्त हार्दिक शुभेच्छा हा जो टेक्स्ट आहे तुम्हाला या ठिकाणी लावून घ्यायचा आहे आणि तो या ठिकाणी असं थोडा छोटा करून तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित असं लावून घ्यायचा आहे आणि ओके करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला या सर्वांना जे ते एक एक ॲनिमेशन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे। सर्वात प्रथम आपला जो फोटो ॲड करून घेतलाय त्याला आपण इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचे आणि तुम्हाला खाली स्केल अप नावाचं इन ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्हाला असं 2 सेकंदाचं जे त्याला इन ॲनिमेशन द्यायचं आहे। त्या अगोदर आपण ह्या ज्या सर्व लेयर्स आहेत त्यात अशा शेवटपर्यंत पूर्ण अशा घेऊन जाऊयात। सर्व लेयर शेवटपर्यंत घेऊन गेल्यानंतर तुम्हाला जो फोटो आहे तो असा या ठिकाणी अशा रीतीने आल्याच्या नंतर व्हिडिओ तुम्हाला पॉज करायचा। नंतर याच्या उरलेल्या लेयर्स या सर्व ट्रिम टू लेफ्ट ऑफ प्लेड करून टाकायचे आहेत, फक्त ती लेयर सोडून अशा रीतीने तुम्ही पाहू शकता। त्यानंतर ओके करायचं आहे। त्याच्यानंतर ही जी PNG ची जी लेयर आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचं, फेड ॲनिमेशन तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि 2 सेकंद ओके करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ प्ले करायचा आहे आणि 2 सेकंद झाल्यानंतर तुम्हाला थांबायचं आहे। त्यानंतर PNG ची इमेज सोडून तुम्हाला बाकीचे इमेज ट्रिम टू लेफ्ट ऑफ प्लेड करून टाकायचे आहेत अशा रीतीने आणि ओके करायचं। त्याच्यानंतर ह्या ज्या 3 लेयर आहेत यामध्ये जी पहिली लेयर आहे रक्षाबंधन, त्याला इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला स्लाइड डाऊन हे ॲनिमेशन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्याची साईज आहे ती तुम्हाला 2 सेकंद करून घ्यायची आणि ओके करायचं आहे। त्याच्यानंतर जी दुसरी रक्षाबंधन टेक्स्ट PNG त्याच्यावरती इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला स्लाइड अप हे ॲनिमेशन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्याची पण साईज तुम्हाला 2 सेकंद करून घ्यायची आहे आणि ओके करायचं आहे। त्याच्यानंतर हार्दिक शुभेच्छा जो टेक्स्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचे आणि खाली जायचे, तर तुम्हाला स्केल अपचं ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून त्याची पण साईज तुम्हाला 2 करून घ्यायची आणि ओके करायचं आहे। त्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपला व्हिडिओ किती भारी वाटू राहिला आहे। एवढं सर्व झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पॉज करायचा, नंतर तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचे, मीडियावरती जायचे, रक्षाबंधन एडिटिंगवरती जायचे, त्यानंतर तुम्हाला हा जो लेन्स PNG या ठिकाणी तुम्हाला तो ॲड करून घ्यायचा, त्यावरती क्लिक सगळ्यात शेवटी तुम्हाला ब्लेंडिंगचं ऑप्शन भेटेल त्यावरती क्लिक करून तुम्हाला स्क्रीन करायचा आहे आणि तो जो
लेन्स पेन तो असा मधोमध या ठिकाणी रक्षाबंधनच्या तिथे आणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करून सेंड टू बॅकवर्ड तुम्हाला 2 वेळा करायचं आहे आणि ओके करायचं आहे. आणि त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला इन ॲनिमेशनवरती क्लिक करून त्याला फेड हे इन ॲनिमेशन तुम्हाला द्यायचं आहे. त्याची पण साईज तुम्हाला 2 सेकंद करायची आहे आणि ते पण तुम्हाला असं शेवटपर्यंत असं घेऊन जायचं आहे व्यवस्थितरित्या आणि ओके करायचं. त्याच्यानंतर पुन्हा असं या ठिकाणी येऊन लेअरवरती क्लिक करायचं, मीडियावरती क्लिक करायचे, रक्षाबंधन एडिटिंग आणि 3 ऑगस्टचा जो PNG तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्याला असं थोडं छोटं करायचं आणि तो असा या ठिकाणी तुम्हाला उजव्या कोपऱ्यात असा लावून घ्यायचा आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इन ॲनिमेशनवरती जायचं आणि तुम्हाला खाली एक इन ॲनिमेशन भेटेल, एंटर स्लाइड डाऊन. त्यावर तुम्हाला क्लिक करून त्याची जी साईज आहे तुम्हाला 2 सेकंद करायची आहे अशा रीतीने आणि त्याला पण असं तुम्हाला असं शेवटपर्यंत एकदम घेऊन जायचं आहे आणि ओके करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला हे पाहू शकता आपला व्हिडिओ किती इंटरेस्टिंग वाटू राहिला आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे, रक्षाबंधन एडिटिंगवर जायचं आहे आणि मी जो तुम्हाला हे जे टेक्स्ट दिलेले आहेत थोडे यावरती क्लिक करून तुम्हाला त्याच्या असं थोडंसं कसं तुम्हाला रोटेट करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला त्यास व्यवस्थित त्या तुम्हाला ते जे थोडीशी साईज अशी ॲडजस्ट करून तुम्हाला या ठिकाणी ते लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, तुम्ही असं व्यवस्थित या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला स्लाइड डाऊन हे ॲनिमेशन द्यायचं आहे आणि त्याची पण साईज तुम्हाला अशी 2 सेकंद करून घ्यायची आहे व्यवस्थितरित्या आणि हे जास्त तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे, ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा रीतीने आपला जो व्हिडिओ आहे तो असा तयार होईल. त्यानंतर तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचं, मीडियावरती जायचं आहे, रक्षाबंधन एडिटिंग आणि हा जो तुम्हाला खालचा शुभेच्छाचा आहे ते तुम्हाला या ठिकाणी लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. या ठिकाणी लावल्याच्या नंतर ओके करायचं आहे. त्याच्यानंतर त्याला जे इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे आणि त्याला इन ॲनिमेशन तुम्हाला वाईप राईट हे इन ॲनिमेशन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्याची पण साईज 2 सेकंद तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्याला पण असं शेवटपर्यंत तुम्हाला घेऊन जायचं आहे, ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा तिथे यायचं आहे, ओके लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. तुमच्याकडे तुमचा जो पण कोणता फोटो असेल तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे हा फोटो आहे, याला पण तुम्हाला असं शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर तो जो फोटो तुम्हाला व्यवस्थित त्याचा छोटा करून या ठिकाणी तो फोटो तुम्हाला व्यवस्थित असा ॲड करून घ्यायचा आहे आणि इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला इथे स्लाइड लेफ्टचं ॲनिमेशन भेट त्यावरती क्लिक करून त्याला 2 सेकंदाचं ॲनिमेशन द्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ प्ले करायचा आहे, दोन्ही पण फोटो आल्यानंतर पॉज करायचा आहे, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो पण काही टेक्स्ट शुभेच्छुक वगैरे तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित असं ॲड करून घ्यायचा आहे. मी थोडा याला क्रॉप करून घेत आहे, ओके करतोय. तो जो टेक्स्ट तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितरित्या ॲड करून घ्यायचा आहे एकदम, हे पाहू शकतो असं आणि ओके करायचे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला त्यावरती इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला त्याला स्लाइड डाऊन ही इन ॲनिमेशन तुम्हाला द्यायचे, त्याची पण साईज 2 सेकंद अशी करायची आहे, ओके करायचे. आणि ते सुद्धा जे टेक्स्ट PNG ते तुम्हाला असं शेवटपर्यंत व्हिडिओच्या घेऊन जायचं आहे, ओके करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचे, मीडियावरती क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुमचा जो पण काही लोगो वगैरे असेल तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे असं व्यवस्थितरित्या आणि असा एकदम मधोमध तुम्हाला तो जो लोगो आहे तुमचा तो असा लावून घ्यायचा आहे आणि ओके करायचं आहे. आणि तो जो लोगो येतो तो पण तुम्हाला असा शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंग पॉईंटला तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचे, मीडियावरती क्लिक करायचे, रक्षाबंधन एडिटिंग आणि जी बॉर्डर इमेज मी दिलेली त्यावरती क्लिक करून तुम्हाला इथे मधल्या चौकांवरती क्लिक करून ऑप्शन समोरच्या पुढच्या चौकांवरती क्लिक करायचे, ओके करायचे. पुन्हा त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला शेवटला ब्लेंडिंगचं ऑप्शन भेटेल, त्यावर जाऊन तुम्हाला ते स्क्रीन करायचं, ओके करायचं. आणि तो जो चौकोन आहे तुम्हाला अशा रीत्या एकदम असं शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे, ओके करायचं आहे. तुम्ही पाहू शकता की 3 ऑगस्टला थोडा प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे तुम्हाला त्या PNG वरती क्लिक करून थोडंसं असं इकडं सरकून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही आपल्या लोगोला सुद्धा एक प्रॉब्लेम येऊ राहिला आहे, त्याच्यावरचं जे टेक्स्ट आहे ते तुम्हाला थोडंसं असं छोटं करायचं आहे, ते पण असं व्यवस्थितरित्या या ठिकाणी ॲड करायचं. त्याच्यानंतर तुमचा जो लोगो आहे तो तुम्हाला थोडंसं वर घ्यायचा आहे, त्याला पण तुम्ही हवं तर छोटं करू शकता थोडंसं अशा रीतीने आणि ओके करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर तुमचा इंस्टाग्रामचा लोगो किंवा यूट्यूबचा लोगो असेल तर तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे दोन्ही लोगो आहेत, मी दोन्ही पण लोगो या ठिकाणी ॲड करून घेत आहे. ओके, त्याच्यानंतर तो जो लोगो आहे तुम्हाला असा शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे, ओके करायचं. त्याच्यानंतर मी इंस्टाचा सुद्धा लोगो लावून घेत आहे माझा. अशा रीतीने मी माझे दोन्ही पण जे लोगो आहेत ते मी या ठिकाणी लावून घेतलेले आहेत. आणि मी या ठिकाणी या व्हिडिओला एक सॉन्ग सुद्धा ॲड करणार आहे. तर व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला ऑडिओवरती क्लिक करायचं आहे, तुम्ही जे पण सॉन्ग तिथं ठेवलेलं आहे तुमच्या फोल्डरमध्ये तिथून तुम्हाला ते ॲड करून घ्यायचं आहे. मी जे सॉन्ग यूज केलं आहे त्याची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते घेऊ शकता.
या ठिकाणी आपला जो व्हिडिओ होता एकदम असा एक्सपोर्टिंगसाठी एकदम रेडी आहे. या ठिकाणी कोपऱ्यातल्या एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.